नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे आपण सरी काढून घेतलेले 4.25 फुटी दोडका लावण्यासाठी आणि त्यामध्ये बेडवरती लावणारे आपण मल्चिंग पेपर हातरून. तर ही बेड जी तयार करण्यासाठी बेसो डोस आपण भरलेला आहे आणि तो बेड बनवून निघण्यासाठी व्यवस्थित डोस बुजला पाहिजे. त्याच्यासाठी आपण इथं रेझरला एक फळी ॲडजस्टमेंट केलेली आहे. ही फळी हा बेड पूर्णपणे एकसारखा भरून काढते. आणि इकडे बघा मित्रांनो, इकडे बेड भरून झालेलं आहे. इकडे तुम्ही पाहू शकता. आणि हा आपला VST शक्ती ट्रॅक्टर. चला तर आपण आता ही बेड कसं काय भरतोय ती बघू पाहूया.